मोर सुंदरी ओनली खाली मते चाहूचे तार दिल रो गैलरी मते रखीचे तार दिल राजकुमार मते मानूचे व्हाट्सएप की मोर पिक टिपी रखीचे तार दिल रो धड़कन की मते बसईचे मुई पेन पीले हित की मारूचे मुई पेन पीले हित की मारूचे मोर हिरोइन सर करूचे मुई पेन पीले हित की मारूचे मोर हिरोइन सर करूचे मोर दिल कहूचे मोके दिल देचे मोर जाने करी मोर हाथी अच्छे मोर दिल कहूचे मोके दिल देचे मोर जाने करी मोर हाथी अच्छे मोर हार्ट बीट तार लागे पिटे है उचे मुई पेन पीले हित की मारूचे मुई पेन पीले हित की मारूचे मोर हिरो